नमस्ते, मी नाचणीचे धिरडे बनवते. त्याचं साहित्य दाखवते. हे 2 वाट्या नाचणीचं पीठ आहे. हे 2 वाटे दूध आहे. 1 वाटी पाणी आहे. हे चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हे थोडेसे 2 चमचे तीळ घेतले, सफेद तीळ आहे, आणि साखर घेतली आहे. आता हे सर्व साहित्य आहे ना मिक्स करायचं आहे. पहिलं मिक्स करून घेते. हे आपण सगळं कसं सारखं मिक्स करायचं. दूध, पाणी, पीठ आहे ना एकदम मस्त, म्हणजे चांगला अंदाजाने घेतलं ना की ते बरोबर होतं. आपलं हे सगळं साहित्य मिक्स करून झाल्याच्या नंतर मीठ टाकायचं. म्हणजे किती होतं त्याचा अंदाज येतो, आणि त्याच्यानंतर आपण मीठ टाकायचं. हे असं केल्यामुळे गुठली राहत नाही. एकदम मस्त घट्ट झालाय, चांगलं झालाय. आता याच्यामध्ये मी मीठ टाकते. आता चवीपुरतं मीठ टाकते. असं एकदम पातळ नाही करायचं. आपण डोश्याचं पीठ करतो ना तसं करायचं घट्ट. अशी धार घट्ट आली पाहिजे. गॅस पेटवलाय, तवा ठेवलाय निर्लेसचा, आणि याच्यावरती आहे ना आता आपल्याला थोडं तेल सोडायचं. आधी पहिला आहे ना छोटा करून बघायचा, मग थोडा मोठा करायचा. मग असे करत करत आहे ना मग आपल्याला मोठे मोठे येतात. पहिला येत नाही ना म्हणून आपण कसा छोटाच करायचा आधी. असं पीठ टाकून झालं की लगेच त्याच्यावर झाकण मारायचं. एकदम मस्त छान झालाय. आपण असं हलवूच बघायचं आधी, आणि थोडं आहे ना वरती तेल टाकायचं, कारण पीठ आहे ना ते शिजायला पाहिजे. एकदम मस्त झालंय, आणि डिझाईन पण छान आली आहे. नाचणीचे पौष्टिक धिरडे त्या पण छोट्या मुलांना देऊ शकता. शाळेमध्ये टिफिन मध्ये देऊ शकता. समजा चपाती रोज रोज खाऊन कंटाळा करतात, भाकरी खात नाहीत मुलं, त्याच्यासाठी हे असे करायचे. मस्त छान झाले आहे.
ती आता बघा, ही अशी चाळून घेतली मी. अशी चाळून ठेवायची, खालून जरा पोकळ ठेवायची, कशावर तरी ठेवायची म्हणजे हवा जाणार नाही. म्हणजे हे ना आपण ताटामध्ये ठेवले ना ते एकमेकांना चिकटतात, म्हणून अशी आयडिया करायची. आपण कसे थोडे थोडे छोटे छोटेच करायचे. असं मी सर्व आता करून घेते आणि तुम्हाला दाखवते. एकदम जाळी झाली, एकदम छान आली आहे डोश्यासारखी. पहिला जर तवा तापलेला असेल ना तर थोडा वेळ टाकल्यानंतर कमी करायचा आणि नंतर टाकल्यावर आहे ना असं उलटा फिरवला ना, बघा आता उलटा फिरवला ना मग तो थोडा गॅस आहे ना फास्ट करायचा, म्हणजे खालून आहे ना ते भाजायला पाहिजे. ही आपली पहिली बाजू आणि ती उलटी फिरवली ती दुसरी बाजू, तर दुसरी बाजू चांगली भाजली पाहिजे. नाचणीच्या पिठाचे धिरडे मस्त एकदम छान झाले आहेत. ते पण खास मुलांसाठी मी बनवले आहेत, छोट्या मुलांच्या टिफिनसाठी. हे तुम्ही त्यांना रोज खायला द्या, पौष्टिक आहेत आणि मस्त झाले आहेत, एकदम छान झाले आहेत. असे तुम्ही पण बनवा.